श्री समर्थ संप्रदायामध्ये दासबोध, आत्माराम आणि मनाचे श्लोक या तीन ग्रंथांचे विलक्षण महत्त्व आहे. मनाचे श्लोकाद्वारे चंचल मनाला समर्थ उपदेश करीत आहेत. मनुष्याला सुखदुःखाची प्रचिती मनाद्वारेच घेता येते. सुभाषितकार म्हणतात, मनयेव मनुष्याणां कारणं बंधमोक्षयोः. बंध किंवा मोक्षाची अनुभूती मनाद्वारेच घ्यावी लागते. क्षणात अंतर्मुख तर क्षणात बहिर्मुखतेचा अनुभव मनरूपी दारातून प्रवेश केल्यानंतरच मिळतो. मनोबोधाद्वारेच साधकांचा अंतर्मुखतेकडे प्रवास व्हावा असा समर्थांचा उपदेश आहे. पहिल्या 25 श्लोकांमध्ये सदाचाराद्वारे कर्मयोग, नंतरच्या 125 श्लोकांमध्ये नाममहात्म्याद्वारे भक्तियोग आणि शेवटच्या 50 श्लोकांमध्ये अद्वैत तत्त्वज्ञानाद्वारे ज्ञानयोग सांगून समर्थांनी तिन्ही योगांचा प्रयाग संगम साधला आहे. हे संगीतबद्ध मनोपनिषद अर्थात मनाचे श्लोक ध्वनिफितीद्वारे आपल्या समोर सादर करीत आहे श्री रामदास स्वामी संस्थान सज्जनगड. स्वर समर्थांच्या घराण्यातील 11वे वंशज श्री भूषण स्वामी आणि समर्थ भक्त मोहनबुवा रामदासी. जय जय रघुवीर समर्थ गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा मुळारंभारंभ तो निर्गुणाचा नमो शारदा मूळ चत्वारवाचा गमोपंथ अनंत याराघवाचा वना सज्जना भक्तिपंथे चिजावे तरी श्री हरि पाविजे तो स्वभावे जनी निंद्यते सर्व सोडोनी द्यावे जनी वंद्यते सर्व भावे करावे प्रभाते मनी राम चिंतित जावा पुढे वैखरी राम आधी वदावा सदाचार हा थोर सांडून येतो जनितोचितो मानवे धन्य होतो मना वासना दुष्ट कामान ये रे मना सर्वथा पाप बुद्धि नको रे मना धर्मता नीति सोडू नको हो मना अंतरे सार विचार राहो मना पाप संकल्प सोडो निद्यावा मना सत्य संकल्प जीवे धरावा मना कल्पना ते नको विषयांची विकारे घडे हो जनी सर्वचीचे नको रे मना क्रोध हा खेदकारी नको रे मना कामनाना विकारे नको रे मदा सर्वदा अंगीकारू नको रे मना मत्सरुदंभ भारू मना श्रेष्ठ धारिष्ट जीवे धरावे मना बोलणे नीच सोसेत जावे
स्वये सर्वदा नम्रवाचे वदावे मना सर्वलोकांसिरे निववावे देहे त्यागिता कीर्तिमागे उरावी मना सज्जना हेचि क्रिया धरावे मना चंदनाचे परित्वाझिजावे परी अंतरे सज्जनानी ववावे नको रे मना द्रव्यते पूढिलांचे अति स्वार्थ बुद्धि नरे पाप साचे घड़े भोगणे पापते कर्म खोटे न होता मना सारिखे दुख मोठे सदा सर्वदा प्रीतिरामी धरावी दुखाची स्वये सांडी जीवी करावे देहे दुखते सुख मानीत जावे विवेके सदा सस्वरूपी भरावे जनी सर्वसुखी असा कोण आहे विचारे मना तूचि शोधो निपाहे मना त्वाचिरे पूर्व संचेत केले तया सारिखे भोगणे प्राप्त झाले मना मानसी दुःख आणून कोरे मना सर्वथा शोक चिंता न कोरे विवेके देहे बुद्धि सोडोनी द्यावे विदेहीपणे मुक्ति भोगीत जावे मना सांग पा रावणा काय झाले अकस्मात ते राज्य सर्वे बुडाले म्हणोनी कुडी वासना सांडी वेगी बळे लागला काळ हा पाठी लागे जीवा कर्म योगे जनी जन्म झाला परी सेवटे काळ मुखी निमाला महाथोर ते मृत्युपंथेची गेले किती एकते जन्मले आणि मेले मना पाहता सत्य हे मृत्यभूमी जिता बोलते सर्व हे जीव मी चिरंजीव हे सर्व हे मानिता ते अकस्मात सांडूनिया सर्व जाते मरे एक त्याचा दुजा शोक वाहे अकस्मात तोही पुढे जात आहे पुरे ना जनी लोभरे क्षोभ त्याते म्हणोनी जनी मागुता जन्म घेते मनी मानव व्यर्थ चिंता वहाते अकस्मात होणार होऊनी जाते घडे भोगणे
सर्व हे कर्म योगे मते मंदते खेदमानी वियोगे मना राघवे बीण आशान कोरे मना मानवाचे नको कीर्ति तुरे जया वर्णिति वेद शास्त्रे पुराणे तया वर्णिता सर्व हि श्लाघ्यवाणे मना सर्वथा सत्य सांडो न कोरे मना सर्वथा मिथ्य मांडो न कोरे मना सत्यते सत्यवाचे वदावे मना मिथ्यते मिथ्य सोडो निद्यावे बहुहिं कुटी होई जे माय पोटी नको रे मना यातना तेची मोठी निरोधे पचे कोंडिले गर्भवासी अधो मुखरे दुख त्या बाळकासे मना वासना चूकवे रझारा मना कामना सांडिरे द्रव्यदारा मना यातना थोरहे गर्भवासे मना सज्जना भेट वीराघवासे मना सज्जना हित माझे करावे रघुनायका दृढ चित्ती धरावे महाराज तो स्वामी वायुसुताचा जना उद्धरे नाथ लोकत्रयाचा न बोले मना राघवे वेण काहे जनी वाबुगे बोलता सुख नाहे घड़ी ने घड़ी काल आयुष्य ने तो देहांते तुला कोण सोडो पहातो रघुनायका बीणवाया सिणावे जना सारिखे व्यर्थ का बोसणावे सदा सर्वदा नाम वाचे वसोदे अहंता मनी पापिणी ते न सोदे मना वीट मानू नको बोलण्याचा पुढे मागुता राम जोडेल कैचा सुखाची घडी लोटता सुख आहे पुढे सर्व जाईल काही न राहे देहे रक्षणा कारणे यत्न केला परी से बटे काळ घेवो निगेला करी रे मना भक्ती या राघवाची पुढे अंतरे सोडी चिंता भवाचे भवाचा भये काय भीतो सिलंडे धरी रे मना धीर धाका से सांडे
रघुनायका सारिखा स्वामी शिरे नुपेक्षेकदा कोपल्या दंडधारे दीनानाथ हा राम को दंडधारी पुढ़े देखता काळपोटी थरारे जना वाक्यने मस्त हे सत्यमानी नुपेक्षी कदा रामदासाभिमानी पदे राघवाचे सदा ब्रीद गाजे बड़े भक्तरे पूशिरे काम्बिवाजे पुरे वाईले सर्वजेने विमानी नुपेक्षेकदा रामदासाभिमानी समर्थाचिया सेवका वक्रपाहे असा सर्वभूमंडली कोण आहे जयाची लीला वर्णिती लोक तिन्ही नुपेक्षी कदा रामदासाभिमानी महासंकटे सोडिले देव जेणे प्रतापे बळे आगळा सर्व गुणे जयाते स्मरे शैल्यजा शूळपाणी नुपेक्षेकदा रामदासाभिमानी अहिल्या शिळा राघवे मुक्त केली पदी लागता दिव्य होवो निगेली जया वर्णिता सीणली वेदवाणी नुपेक्षी कदा रामदासाभिमानी वसे मेरुमांदार हे सृष्टिलीळा शशे सूर्य तारांगणे मेघमाळा चिरंजीव केले जनी दास दोन्ही नुपेक्षेकदा रामदासाभिमानी उपेक्षा कदा रामरूपी असेना जीवा मानवा निश्चयेतो वसेना श्री भारवाहेन बोले पुराणी नुपेक्षी कदा रामदासाभिमानी असे हो जया अंतरे भाव जैसा वसे हो तया अंतरे देव तैसा अनन्या सरक्षित से चाप पाणी नुपेक्षी कदा रामदासाभिमानी सदा सर्वदा देव सन्निध आहे कृपाणूपणे अल्पधारिष्ट पाहे सुखानंद आनंद कैवल्यदानी नुपेक्षी कदा रामदासाभिमानी सदा चक्रवाकासी मार्तंड जैसा
पुढे घालितो संकटे स्वामी तैसा हरि भक्तीचा घाव गाजे निशाणी नुपेक्षी कदा रामदासाभिमानी मना प्रार्थना तुझला एक आहे रघुराज थक्केत हो बोनी पाहे अवज्ञा कदा हो यदरथी न कीजे मना सज्जना राघवे बस्ती कीजे जया वर्णिति वेद शास्त्रे पुराणे जयाचे नियोगे समाधान बाणे तया लागे हे सर्व चांचल्य दीजे मना सज्जना राघवे वस्ती कीजे मना पाबीजे सर्व ही सुख जे थे अति आदरे ठेविजे लक्षते थे विवेके कुड़ी कल्पना पालटीजे मना सज्जना राघवे बस्ती कीजे बहु हिंडता सौख्य होणार नाही सिणावे परे ना तुडे हेत काही विचारे बरे अंतरा बोध विजे मना सज्जना राघवे वस्ती की दे बहुता परी हे चियाता धरावे रघुनायका आपुले से करावे दीनानाथ हे तोडरी ब्रीद गाजे मना सज्जना राघवे बस्ती कीजे मना सज्जना एक जीवे धरावे जनिया पुले हित तुवा करावे रघुनायका वीण बोलो नको हो सदा मानसे तो निज ध्यास राहो मनारे जनी मौन्य मुद्रा धरावे कथा आदरे राघवाची करावे नसे राम ते धाम सोडूनी द्यावे सुखालागे आरण्य सेवीत जावे जयाचे निसंगे समाधान भंगे अहंता अकस्मात एवो निलागे तये संगते चे जनी कोण गुडे जये संगते ने मति राम सोडे मनाजे घडी राघवे वीण गेली जनिया पुली ते तुवा हानी केली रघुनायका वीण तो सीण आहे जनी दक्ष तो लक्ष लावूनी पाहे मनी लोचनी श्री हरि तोची पाहे
जनी जाणता भक्त होवो निराहे गुणी प्रीति राखे क्रमो साधनाचा जगे धन्य तो दास सर्वोत्तमाचा सदा देव काजी झिजे देह जाचा सदा राम नामे बदे नित्य वाचा स्वधर्मे ची चाले सदा उत्तमाचा जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा सदा बोलण्या सारिखे चालता है अनेके सदा एक देवासी पाहे सगुणी भजे लेश नाही भ्रमाचा जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा नसे अंतरी कामकारी विकारी उदासीन जो तापसे ब्रह्मचारी निवाला मनी लेश नाही तमाचा जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा मदे मत्सरे सांडिला स्वार्थ बुद्धि प्रपंचेक नाही जयाते उपाधि सदा बोलणे नम्रवाचा सुवाचा जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा क्रमी वेळ जो तत्वचिंतानुवादे नलिंपे कदा दंभवादे विवादे करी सुख संवाद जो उगमाचा जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा सदार्जवी प्रिय जो सर्वलोके सदा सर्वदा सत्यवादी विवेकी न बोले कदा मिथ्यवाचा त्रिवाचा जगे धन्य तो दास सर्वोत्तमाचा सदा सेवी आरण्य तारुण्य काळी मिळे ना कदा कल्पनेचे निमेळी चळे ना मनी निश्चयो दृढ जाचा जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा नसे मानसे नष्ट आशा दुराशा वसे अंतरे प्रेम पाशा पिपाशा ऋणी देवहा भक्तिभावे जयाचा जगे धन्य तो दास सर्वोत्तमाचा दिनाचा दयाळू मनाचा मवाळू स्नेहाळू कृपाळू जनी दास पाळू तया अंतरी क्रोध संताप कैचा जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा जगी होई जे
जया राम नामे क्रिया भक्ति उपासना नित्य नेमे उदासीनता तत्वता सार आहे सदा सर्वदा मोकळी वृत्ति राहे नको वासना विषयी वृत्ति रूपे पदार्थी जड़े कामना पूर्व पापे सदा राम निःकाम चिंतित जावा मना कल्पनालेश तो ही नसावा मना कल्पना कल्पिता कल्पकोटी नभे रे नभे सर्वथा राम भेटे मनी कामना राम नाही जयाला अति आदरे प्रीति नाही तयाला मना राम कल्पतरू काम धेनु निधी सार चिंता मणि काय बानु जयाचे नियोगे घडे सर्वसत्ता तया साम्यता कायसी कोण आता उभा कल्प वृक्षातळे दुःख वाहे तयांतरे सर्वदा तेची आहे जनी सज्जनी वाढवावा पुढे मागुता शोक जीवे धरावा निज ध्यासतो सर्वतूटो निगेला बड़े अंतरे शोक संताप ठेला सुखानंद आनंद भेदे बुडाला मनी निश्चयो सर्व खेदे उडाला घरी कामधेनु पुढे ताक मागे हरे बोध सांडूनि वेवाद लागे करी सार चिंता मणिकाच खंडे तया मागता देत आहे उदंडे अति मूढ त्या दृढ बुद्धी असेना अति काम त्या राम चित्ती बसेना अति लोभ त्या क्षोभ होईल जाना अति विषयी सर्वदा दैन्यबाणा नको दैन्यबाणे जिणे भक्ति ऊणे अति मूर्खत्या सर्वदा दुःख दूणे धरी रे मना आदरे प्रीतिरामी को वासना हे मधामी विरामी नभे सार संसार हा घोर आहे मना सज्जना सत्य शोधूनी पाहे जनी विष खाता पुढे सुख कैचे
करी रे मना ध्यान या राघवाचे घनश्याम राम लावण्य रूपे महाधीर गंभीर पूर्ण प्रतापे करी संकटे सेवकांचा कुढावा प्रभाते मनी राम चिंतित जावा बळे आगळा राम को दंड धारी महाकाळ विकराळ तोही थरारे पुढे मानवा किंकरा कोण केवा प्रभाते मनी राम चिंतित जावा सुखानंदकारे निवारे भयाते जनी भक्ति भावे भजावे तयाते विवेके तजावानाचार हेवा प्रभाते मनी राम चिंतित जावा सदा राम नामे वदा पूर्ण कामे कदा बाधिजे ना पदा नित्यनेमे मदालस्य हा सर्व सोडोनि द्यावा प्रभाते मनी राम चिंतित जावा जयाचे निनामे महादोष जाते जयाचे निनामे गति पाविजेते जयाचे निनामे घडे पुण्य ठेवा प्रभाते मनी राम चिंतित जावा नवेचे कदा ग्रंथीचे अर्थ काही मुखे नाम उच्चारिता कष्ट नाही महाघोर संसार शत्रु जिणावा प्रभाते मनी राम चिंतित जावा देहे दंडणेचे महादुःख आहे महादुःख ते नाम घेता नराहे सदा शिव चिंतित से देव देवा प्रभाते मनी राम चिंतित जावा बहुता परी संकटे साधनाची व्रते दान उद्यापने ते धनाचे दिनाचा दयाळू मनी आठवावा प्रभाते मनी राम चिंतित जावा समस्ता मधे सार साचार आहे कळे ना तरी सर्व शोधो निपाहे जीवा संशयो वावुगातो तजावा प्रभाते मनी राम चिंतित जावा नभे कर्मना धर्मना योग काही नभे भोगना त्यागना सांग पाही
भणे दास विश्वास नामी धरावा प्रभाते मनी राम चिंतित जावा करी काम निष्काम या राघवाचे करी रूप स्वरूप सर्वा जीवांचे करी छेद निर्द्वंद्व हे गुण गाता हरे कीर्तनी वृत्ति विश्वास होता अहो जान राम विश्वास नाही तया पामरा बाधिजे सर्व काही महाराज तो स्वामी कैवल्य दाता वृथा वाहणे देह संसार चिंता मना पावना भावना राघवाचे धरे अंतरे सोडे चिंता भवाचे भवाचे जीवा मानवा भूले ठेले नसे वस्तुचे धारणा व्यर्थ गेले धरा श्री बरात्या हरा अंतराते तरा दुस्तरा त्या परा सागराते सराबी सरात्या भरा दुर्भराते करानी करात्या खरा मच्छराते मना मत्सरे नाम सांडू नको हो अति आदरे हा निजध्यासराहो समस्ता मधे नाम हे सार आहे दुजी तुळणा तुळिता हे न साहे बहु नाम या राम नामी तुळेना अभाग्या नरा पामरा हे कळेना विषा औषध घेतले पार्वतीसे जीवा मानवा किंकरा कोण पूसे जिणे जाळीला काम तो राम ध्यातो उमेसे अते आदरे गुण गातो बहु ज्ञान वैराग्य सामर्थ्य जेथे परियंतरे नाम विश्वास तेथे विठोने शिरी बाहिला देवराणा तया अंतरे ध्यासरे त्यासिनेणा निवाला स्वये तापसी चंद्रमौळी जीवा सोडवे राम हा अंतकाळे हजाराम विश्राम योगेश्वरांचा जपूने मिला नेम गौरे हराचा स्वये निववे तापसे चंद्रमौळे तुम्हा सोडवे रामहांतकाळे मुखी राम विश्राम तेथेची आहे
सदानंद आनंद सेवूनी राहे तया वीण तो सीण संदेहकारी निज धाम हे नाम शोकापहारी मुखी राम त्या काम बाधू शकेना गुणे इष्ट धारिष्ट त्याचे चुकेना हरी भक्त तो शक्त कामास मारी जगी धन्य तो मारुति ब्रह्मचारी बहु चांगले नाम या राघवाचे अति साजिरे स्वल्प सोपे फुकाचे करी मूळ निर्मूळ घेता भवाचे जीवा मानवा हे चि कैवल्य साचे जनी भोजनी नाम वाचे वदावे अति आदरे गद्य घोषे म्हणावे हरी चिंतने अन्न सेवेत जावे तरी श्री हरी पाविजे तो स्वभावे नये राम बाणी तया थोर हाणी जनी व्यर्थ प्राणी तया नाम काणी हरी नाम हे वेद शास्त्री पुराणी बहु आगळे बोलिली व्यास वाणी नको वीट मानू रघुनायकाचा अति आदरे बोलिजे राम वाचा नवेचे मुखी सापडे रे फुकाचा करी घोषत्या जानकी वल्लभाचा अति आदरे सर्वही नाम घोषे गिरी कंदरे जाईजे दूरी दोषे हरी तिष्ठ तू तोषला नाम तोषे विशेषे हरा मानसे राम पीसे जगी पाहता देवहान दाता तया लागले तत्वता सार चिंता तयाचे मुखे नाम घेता फुकाचे मना सांग पारे तुझे काय वेचे तिन्ही लोक जाळू शके कोप येता निवाला हरू तो मुखे नाम घेता जपे आदरे पार्वती विश्वमाता म्हणोनी म्हणा तेची हे नाम आता अजामेळ पापे वदे पुत्र कामे तया मुक्ती नारायणाचे निनामे शुका कारणे कुंकणी राम वाणी मुखे बोलता ख्याती झाली पुराणी महाभक्त
सत प्रल्हाद हा दैत्य कूळी जपे राम नामावळे नित्य काळे पिता पाप रूपी तया देखवेना जनी दैत्य तो नाम मुखे म्हणेना मुखे नाम नाहे तया मुक्ति कैचे अहंता गुणे यातनाते फुकाचे पुढे अंत येईल तो दैन्यवाणा म्हणोनी म्हणारे म्हणा देवराणा हरी नाम ने मस्त पाषाण तारी बहु तारिले मानव देह धारी तया राम नामी सदा जो विकल्पी वदेना कदा जीवतो पाप रूपी जगे धन्य वाराणसे पुण्य रासे तये माजि जाता गते पूर्व जांसे मुखे राम नामावळे नित्य काळे जीवाहित सांगे सदा चंद्रमौळे यथा सांगरे कर्म ते ही घडेना घडे धर्म ते पुण्य गाठी पडेना दया पाहता सर्वभूती असेना फुकाचे मुखी नाम ते ही बसेना जया नावडे नाम त्याये मजाचे विकल्पे उठे तर्क त्या नर्कचेचे म्हणोनी अति आदरे नाम घ्यावे मुखे बोलता दोष जाते स्वभावे अतिलीनता सर्वभावे स्वभावे जना सज्जनालागे संतोष वावे देहे कारणी सर्वलावीत जावे सगुणी अति आदरे श्री भजावे